हा आज नावापासून सुरुवात आहे की नाही? हो. हा बोला, चला करा सुरुवात. तू हातात लपवलंस ना त्याची. थांबा तरी, दाखवायचंय पहिला नाव घ्या, मग दाखवायचंय काय लपवलंय हातात का. टॅमॅटोचा सार आवडता फार, टॅमॅटोचा सार आवडता फार, परब किचन मध्ये होता वारंवार. बरोबर. टमाटर बघा, मी हेच लपवले होते, आमचे लाल टोमॅटोज. आमच्या गावातले विरार मधल्या मार्केट कॉन्व्हेंट मध्ये बोलला, माझी मुलगी बोलता कधीतरी टोमॅटो. मम्मी मला टोमॅटो दे अशी बोलते ना, म्हणून म्हटलं आपल्या मराठी भाषेत टमाटर बरोबर का नाही. आणि मालवणीत सुद्धा टॅमॅटोचा सार. हा टमाट्याचा सार बघा, वहिनी दिलं एक झटको मालवणी भाषेचं. असं या टमाट्याचं सार आज तुमका आम्ही मालवणी पद्धतीत दाखवतो, पण थोडा हटके मालवणी ठसक्यात. हे टमाटोच्या सारासाठी आपण आता भिजत घालूया. ही बेडगी मिरची आहे, अशी लांब आणि थोडीशी असे सुरकुत्या असतात. आता काय मोडून घालतात, तोडून घालूया. तोडून. तिखट कमी जास्त तुमका हव्या तेवढे मिरच्या वापरा. आपण किती 4 घेतले ना? हो, 4 माणसांच्या सारात 4 मिरची बस. प्रत्येकाने 1 मिरची खायची. आमच्या विरारच्या मार्केटमध्ये गावातल्या बायका बसतात ना, ते असे टमाटर मस्त लाल लाल घेऊन हे बघा, असं त्या का देटा तो काढलो की तो आपलं आता म्हणशाल गावठी तांबाटो. आता त्याच्यात वहिनी घालतली 2 चमचे धने. धने तसे गोड असतात हा, जास्त घातले की तिखटपणा कमी होता. आणि काय 2 तिरफळा. आमच्या घरात सारात होई म्हणून आम्ही घालतो. तुमका आवडत नसेल तर तुम्ही वगळलास तरी चालत, पण खरं सांगू तिरफळा घाला, खूप चांगली चव येतात. नंतर 1 चमचो बडीशेप. आणि हे सगळं असा पाण्यात भिजत ठेवा. आणि काय रावला, 8-10 लसूणचे पाकळे, बारीकच नाही तर 7-8च लागतात. हा. आणि हो अर्धो कांदो. भिजत घालूची गरज नाही, पण आपलं टाकलं येऊन दे धुवून. आता ह्या सगळ्या काय ठेवूया बाजू. किती मिनिटं? 15 मिनिटं असे भिजत ठेवू. तशी वहिनी तर लय राहता माका बडबड करूची सवय आहे. हे 4 टॅमॅटो आणि ह्या टॅमॅटोच्या सारासाठी घातलंय आज लाल ड्रेस. होय होय, लाल लाल मॅचिंग. देठ काढलेलो असा. आणि हे आता असे मधून गेल्या वेळेक आपण गॅसने सुरुवात केलेलो, या वेळेक मिक्सरच्या भांड्या. असे टमाटर मस्त लाल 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 असे पिकलेलेच घ्या, जास्त पिकलेले टमाटर. टमाट्याच्या साराक ना पिकलेले तांबाटे म्हणजे ती आंबट चव ना येता. टमाटो जर कच्चो असत ना तर नाही एवढी आंबट चव येता. आता हे जाडसरच असे कापून घालायचे. मिक्सरच्या भांड्यात वाटतले. रसरशीत होत बघा, रस गळता. आंबा पिकतो, रस गळतो. काय रस गळता यो बघा. चला आता लावून घेऊया मिक्सरला की ना. हा, कारण ह्याच्यात आता माका वाटत नाही खोबरा मिरची रवतली ना. मस्त लाल रसरशीत झाले तांबाटे वाटून. आता ते काढून घेऊया एका बाउल मध्ये. आता ह्या सगळ्याला भिजलेला सामान हा सुद्धा आपण बारीक वाटून घ्यायचा ना. हो, पाणी न घालता आधी मिरची फिरून घेतलंय, मग ह्याच्यावर आपण खोबरा घालूया आणि पाणी घालूया. आता ह्यो नारळाचा घुडघुडा होय तिला होता, तोच नारळ वाढवलं आणि आता त्याचे असे चकते केलं. पण या ओला खोबराचा ओलो नारळच होतो, पण त्याचे असे सुकत इलेलो होतो म्हणून त्यात पाणी नाही. मग तो असं कापूच लागलो, पण त्याने पण चांगला वाटतला बारीक. जरा जास्त वेळ लागतलो. आता खोबरा घालून एकदम मस्त बारीक गंधासारखा वाटून घेतला. त्याच्यात अजिबात काही खोबरा किंवा मिरचीचे दाणे किंवा कुठलाही काही एक रवाग नाही ना. हा, यो धनो पडलो ना, तो झाकणात चिटाकलेलो. काढूया यो धनो. चला आता फोडणीत घालूया. हे काय लाल कढई, मला वाटतं तुम्ही ठरवलंय लाल टमाटर, लाल ड्रेस आणि आता ही लाल कढई, बरोबर ना. सगळ्या लाल टमाट्याची फोडणी. सगळा लालम लाल. आजचं मेनूच लाल. आता फोडणीत घालूया तेल तापासर वाईस धीर धरू. आता घालूया ठेचलेली लसूण आणि 2-3 कढीपत्त्याची पानं. झाडात आता पानं रवणत नाहीत. अरे बापरे. फोडणी ढकलून दिल्या मागे. आणि गॅस करा बारीक. चला पहिला आता मिक्सराचा भांडाच घेतलंय डायरेक्ट.
त्याच्यात जा वाटला. तिथे ह्या खोबरा आपल्या कच्चा ना, चांगला तेलात परतून घेऊ पया. म्हणा आता चांगले तेलात परतवून घेतले. आता बघा चमचो घालतोय म्हणून एवढे बुडबुडे दिसत नाहीत, पण ह्या वाटाप चांगला भाजला. ह्या बघा थांबवलंय चमचो तर बुडबुडे वाटाप अंगावर उडतला. आता लाल लाल टमाटर रसरशीत त्याची मस्त. प्युरी ते सुद्धा आपण व्यवस्थित तेलातच परतवूय. परतून त्या तसा सार झटपट होता आणि लागता पण मस्त. आणि ह्याका गावाक ना फुटा सार म्हणतात मालवणी भाषेत आपल्या. माझी गावकी सासू म्हणायची फुटा सार कर आज. चव पण येतं ना हो चव येता. आता काय घालताल्या? आता आपली सगळी भांडी धुवून घालू गोय. पहिला मिक्सरचा झाका आणि त्याच्या खाली टोमॅटोच्या पुरीचा भांडा. बाऊल घेतलंय. आता या बाऊलचा पाणी वतायचा मिक्सरच्या भांड्यात आणि ह्या बोटानाचा व्यवस्थित एकटे करायचा. म्हणजे खोबरा चोळलंय थयण्यात बाजून वतायचा. आता ह्याका ढवळून घ्यायचं. अजून याच्यात पाणी वया नाही हो. होय तर एकदम असं दाटसर वाटतं. ते काय तिकला नाही करूचा तांबड्याच्या साराचा. आता घालूया भरपूर असा पाणी जेवढा तुमका हव्या तितक्या. बघा केवढा सार झाला. किती माणसांचा? 4-5 माणसांना पुरता आला ना. हो. झाकण ठेवच्या अगोदर घालूया मीठ चवी पुरता. आता काय करताना मीठ तर घालून झाला. आता झाकण झाला. आता कड येऊसाठी गॅस करायची मोठी आणि ठेवायचा झाकण. पटकन कड येतलो. तुमका आवडत असा तर एक आमसूल म्हणजे कोकम टाकलास तरी चालात. आमका नाही आवडत आम्ही नाही घालत. तुमका आवडता तर नक्की घाला. त्याचं कारण सांगा. ह्या टोमॅटोचा सार आहे ना तर पहिला वहिनी तिथली आमच्या सासूक म्हणजे आयक, आणि तिने जर एक घास घातलो आणि तिका जर आंबट लागला तर काय होता? तिचा हातीच असता टॅमॅटो आंबट म्हणाल. अजून त्याच्यात कोकम आंबट घालून कशात म्हणाल. जाऊ दे आपल्या वयानुसार तिका आता आंबट मीठ तिखट कमीच केलं तेलकट. हा म्हणून आम्ही याच्यात कोकम नाही घाललो. इली रे इली कड इली. हा टोमॅटोच्या सारात मस्त कड इली आणि वास पण इलो. होय होय सुगंध. आता काय फक्त एकदा ढवळून घेतात. ढवळून घेऊया आणि गॅस घालूया. सगळं घातलं. अशा प्रकारे आपला टोमॅटोचा सारांश झालेला असा. असा ह्या रसरसीत झणझणीत वाफाळलेला टमाट्याचा सार तुम्ही ह्या वेळेक नक्की करून बघा. तसं काय माहितीये तुमका एक खरी गजाल सांगते. माका झालेली मांदेलीच्या साराची आठवण. ती खाऊची खूप इच्छा होती पण इलो गुरुवार. म्हटलं आता काय करूया. आता वैनिक सांगला टोमॅटोचा सार करा म्हणजे थोडी मांदेलीच्या साराची आठवण थोडी कमी येते. आणि ह्या साराची ह्याच खासियत की त्या मच्छीची आठवण करून देत नाही. बरोबर. आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही कुठली भाजी खावा नाही तर सुकी मच्छी खावा भाजलेली मच्छी खावा एक नंबर लागता. अगदीच तुमका नॉनव्हेज थाळी करून खाऊची आहे ना तर सांगते सोयाबीनची भाजी करायची थयच्या थय म्हणजे झालो तो मटणाचा रस्सो आणि तांबड्याचा सार आणि भाजी आणि भात आणि भाकरे झाली नॉनव्हेज थाळी. अशी हे टोमॅटोचं सार तुम्ही नक्की करून बघा. परत किचन लाईक केला नसाल शेअर केला नसाल सबस्क्राईब केला नसाल तर नक्की करा. आणि पुढच्या वेळेत आमची नवीन रेसिपी बघू नक्की या. धन्यवाद.